हाय मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत डोसे म्हणजेच आंबोळी। त्यासाठी लागणारे साहित्य वगैरे हे घेतलेले आहेत मी साधे तांदूळ, जे अगदी साधे असतात बघा ते तांदूळ घेतलेले आहेत। उडदाची डाळ आणि तुरीची डाळ, ह्यामध्येच आपल्याला हे डोसे बनवायचे आहेत। तर मी तांदूळ किती घेतलेला आहे, तर मी ह्या वाटीचं, अशा मोठ्या वाटीचं प्रमाण ठेवलेलं आहे। म्हणजे नेहमी मी त्याच वाटीनं करते ना, त्यामुळे मी हीच वाटी घेतलेली आहे। तर आपल्याला हे घ्यायचे आहे, ही वाटी घेतलेली आहे मी, 1.5 वाटी घेतलेले आहेत तांदूळ, तुम्ही बघू शकता। हे अशा प्रकारे मी 1.5 वाटी हे तांदूळ घेतलेले आहेत। आणि 1.5 वाटी तांदळाला मी उडीद डाळ इथं 1.25 वाटी घेतलेली आहे। अर्धी वाटी, म्हणजे अर्धी वाटीला थोडीशी जास्त अशी मी ही उडदाची डाळ घेतलेली आहे। आणि अगदी नैवेद्याची वाटी असते की नाही, ती मी तर छोटी अर्धी वाटी घेतलेली आहे। साधारणतः पोह्याचे 2 ते 3 चमचे होतील इतकीच तुरीची डाळ घेतलेली आहे। आता हे सर्व साहित्य आपल्याला एकत्रच भिजत घालायचं आहे। तर आता कधी घालायचं आहे, तर आता आज आहे मंगळवार, तर मला हे मंगळवारी संध्याकाळसाठी मला डोसे बनवायचे आहेत। त्यामुळे मी काय करणार आहे, सोमवारी आदल्या दिवशी रात्री मी हे भिजत घालणार आहे। आणि आता हे सगळं साहित्य मी आता भिजत घालणार आहे। हे बघा, हे मी रात्री आपण हे तांदूळ आणि डाळ, उडदाची डाळ आणि थोडीशी तुरीची डाळ असे हे आपण रात्री भिजत घातलेले बघा। छान असे धुवायचे 2-3 पाण्यानं आणि मग भिजत घालायचे। तर मी हे सोमवारी रात्री भिजत घातलेले, आज आहे मंगळवार, मला हे संध्याकाळसाठी करायचे आहेत। त्यामुळे आता मी हे सकाळी सगळे कामं आवरल्यानंतर आता हे छान असं बारीक वाटणार आहे। हे सगळ्या वेळी आपल्याला एकत्रच भिजत घालायचे आहेत। तांदूळ वेगळे, तुरीची डाळ वेगळी, उडदाची डाळ वेगळी असं भिजत घालायचं नाही आहे। तर आपल्याला हे सगळं एकत्रच भिजत घालायचं आहे। तर आता हे आपण छानपैकी आणखीन एकदा धुवून घेऊयात आणि मिक्सरला पण हे एकदम बारीक वाटून घ्यायचे आहे। तर हे बघा, आपण अशा प्रकारे हे छान असं बारीक मिक्सरला वाटून घेतलेलं आहे। तुम्ही बघू शकता, अशा प्रकारे एकदम मऊ असं आपल्याला वाटून घ्यायचं आहे, जेणेकरून आपले डोसे खूप छान असे मस्तपैकी क्रिस्पी वगैरे छान होतात बरं का। हे अशा प्रकारे आपण याच्यात थोडंसं पाणी घालायचं आहे। मिक्सरच्या भांड्यातच आपल्याला हे पाणी घालून थोडंसं हलवून आपण हे पाणी याच्यामध्ये घालायचं आहे। अगदी पण पातळ करायचं नाही। तर आपलं हे असं छानपैकी झालेलं आहे। हे बघा, हे अशा प्रकारे आपलं हे इतकं आपल्याला हे लिक्विडमध्ये पाहिजे आहे। मी थोडंसं अजून मला पाणी हवं आहे, दाखवते तुम्हाला मी। असं छानपैकी आपल्याला हे पाणी मिक्स करायचं आहे। हे बघा, हे अशा प्रकारे आपल्याला हे हवं आहे, जेणेकरून आपले डोसे खूप छान होतात आणि आपल्याला तव्यावर पण ही ते छान असे पसरले जातात। हे बघा मैत्रिणींनो, आज आपण आता डोश्याचं पीठ आपण वाटून ठेवलेलं आहे। तर तुम्हाला एक अशी ट्रिक सांगणार आहे की आता थंडीचे दिवस आहेत, आपलं डोश्याचं पीठ, इडलीचं पीठ जास्त फर्मेंट होत नाही। तर ते छान फर्मेंटेशन त्याचं होण्यासाठी आपल्याला एक काय खास ट्रिक वापरायची, ती म्हणजे आपल्याला गॅस चालू करायचा आहे, त्याच्यावर हा तवा ठेवायचा आहे आणि हा तवा फक्त कोमट, अगदी कोमट, म्हणजे जसं आपलं दमट त्याचं हे तयार व्हायला पाहिजे, अशा प्रकारेच आपल्याला फार गरम करायचं नाही, जेणेकरून नाहीतरी पातेल्यातच आपल्या डोसे तयार होतील बरं का। तर तसे नाही, हे बघा, फक्त अगदी थोडंसं आपल्याला गरम करायचं आहे हा तवा, म्हणजे आपण त्याला फक्त आपल्याला गरम थोडंसं ऊब लागली पाहिजे, अशा प्रकारे आपल्याला हा तवा गरम करायचा आहे। आणि त्याच्यावर आपल्याला हे आपलं वाटून ठेवलेलं इडलीचं पिठाचं पातेलं ठेवायचं आहे आणि याच्यावर असं छानसं झाकायचं आहे। ही प्लेट अशी आपल्याला झाकायची आहे, जी अगदी छान पॅक बसेल अशी। आणि आपल्याकडे मलमलचं किंवा सुती असं आपलं ओढणी वगैरे, दुपट्टा वगैरे आपला असतो बघा, तर असं छानपैकी त्याला असं पॅकअप करायचं आहे, तव्यासहित पॅकअप करायचं आहे बरं का। असं छान असं अगदी पॅक करून ठेवायचं आहे। तुम्ही बघू शकता, मी संध्याकाळी तुम्हाला दाखवीनच, आपलं पीठ इतकं सुंदर फर्मेंट होतं, बाहेर जरी थंडी असली तरीसुद्धा। मी हे संध्याकाळसाठी बनवणार आहे, त्यामुळे मी हे आता काल रात्री भिजत घातलेले आणि सकाळी वाटलेले आणि आता संध्याकाळी बनवणार आहे। आणि दिवसभर मी असं हे छान असं त्याला फर्मेंट व्हायला ठेवणार आहे। तर या तव्याच्या छोट्याशा उभीने ना हे इतकं छान असं पीठ मस्त फर्मेंटेशन होतं, याचं फुगून येतं, खूप छान हलकं हलकं होतं। तर आता आपण संध्याकाळी भेटूया, बाय बाय।
बघा आपण सकाळी जे पीठ आपण जे होतं ना तांदूळ आपण मिक्सरला बारीक केलेलं आणि बॅटर तयार केलेलं आणि असं आपण पूर्ण झाकून ठेवलेलं बघा. तर आता त्याचं काय झालं आहे आपण बघूया कशा प्रकारे फर्मेंटेशन झालं आहे त्याचं. पैकी मी असं दिवसभर ठेवलेलं. आता हे आपल्याला रात्रीच्याला करायचे होतं. हे बघा तुम्ही बघू शकता कसलं मस्त अगदी छान झालं आहे. बघितलं का? हे बघा हा जो फेस येतो की नाही हा संपूर्ण फेस आहे. हे बघा तुम्ही बघू शकता किती सुंदर झालेलं आहे. हे बघा आवाजावरनं पण कळतं. असा डबडब आवाज आला की समजायचं आपलं पीठ खूप छान असं फर्मेंट झालेलं आहे. हे बघा किती सुंदर झालं आहे. बघितलं का? इतकं मस्त झालेलं आहे. हा फेसच ह्या फेसावरूनच कळू शकतं की आपलं पीठ किती सुंदर असं छान फर्मेंटेशन झालेलं आहे. तर आता आपल्याला ह्याचे करायचे आहेत डोसे. तर चला मग आपण डोश्याची तयारी करूया. तर आता आपल्याला करायच्या अगोदर याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे. मीठ आपल्या चवीनुसार आणि गरजेनुसार टाकायचं आहे. अगदी पण फार मीठ आपल्याला याच्यामध्ये करायचं नाही आहे. तर साधारणतः मी इथं 1 चमचा मीठ टाकलेलं आहे. तर मीठ टाकल्यावर आपल्याला थोडंसं छान असं एकजीव करून हलवून घ्यायचं आहे. आणि गॅसवर मी डोश्याचा तवा गरम करायला ठेवलेला आहे तोपर्यंत. हे बघा तवा छान असा तापलेला आहे आणि आपल्याला याच्यावर घालायचं आहे आणि असं छानपैकी आपल्याला ते असं फिरवून घ्यायचं आहे. बघा किती सुंदर झाला की नाही मोठाची मोठा. आणि हे झाल्यावर आपल्याला याच्यावर तूप सोडू शकतो तुम्ही. मेल्ट केलेलं वितळलेलं तूप किंवा तेल पण सोडू शकतो तुम्हाला जे हवं आहे ते. असं छानपैकी आपल्याला असं हे सोडून घ्यायचं आहे. आणि हे बॅटर तव्यावर पसरवताना गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे. आणि आता आपलं हे बॅटर पूर्ण तयार झालं तर आपल्याला डोसा करून झाल्यावर मग आपल्याला मीडियम फ्लेम ठेवायची आहे. आणि आपल्याला हा डोसा छानपैकी शेकून घ्यायचा आहे. हे बघा तुम्ही बघू शकता इतकं छान. हे बघा आपल्या आपणच हा असा छानपैकी निघतोय. म्हणजे किती सुंदर हा आपला झालेला आहे डोसा. आणि मला कुरकुरीत हवा होता म्हणून मी हा कुरकुरीत केलेला आहे. तर असा हा आपला तयार झाला डोसा. त्या प्रकारे आपण हे डोसे बनवलेले आहेत. मी केलेला आहे सांबार आणि बटाट्याची भाजी. चटणी काही मी करू शकले नाही त्यामुळे मी आज इतकंच केलेलं आहे. तर आपले हे डोसे बघा तुम्ही बघू शकता इतके सुंदर झालेले आहेत. अगदी मस्त झालेले आहेत डोसे हे अगदी. आणि क्रिस्पी पण खूप छान झालेले आहेत तुम्ही बघू शकता. हे खूप छान झालेले आहेत. तर माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की कळवा आणि नक्की करून बघा बरं का मैत्रिणींनो. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचे बटन दाबायला पण विसरू नका. कमेंट्स द्यायला विसरू नका. बाय बाय.